पूर्तता होते या ठिकाणी आणि यंदाचं 38 वर्ष आहे. साई भक्तांचा एवढा नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये. आज आपण तेजगाव स्टेशनमध्ये आलो आहोत, लालबागमध्ये. इथून मुंबईतली सगळ्यात मानाची पहिली जी पालखी आहे साईबाबांची, ती आता निघते. साई लीला मंडळ नाव आहे पालखीचं. आणि आता इथून पालखी निघणार आहे. तर आपण आता आतमध्ये जातोय आणि बघू पालखीची काय तयारी झाली आणि पालखी कधी निघणार आहे. तर जयेश, तुझं काय मत आहे? तू पालखी म्हणजे आधीपासून येतोस, मी पहिल्यांदाच आलोय, तुझं काय मत आहे? ओंकार, ही पालखी, या पालखीला गेल्या 38 वर्षांची परंपरा आहे. आणि ही पालखी जी आहे ती जेवढ्या दिमागाने इथून मुंबईतून निघते तेवढ्याच दिमागात थेट शिर्डीला पोचते. आणि तिथेही या पालखीचं तेवढ्याच उत्साहात, तेवढ्याच जोमात लोक स्वागत करतात. आणि या पालखीला बराच मान आहे. या पालखी नवसाची आहे आणि जर भाविक इथे श्रद्धेने आले तर त्यांची मनोभावना नक्कीच पूर्ण होते. ओंकार, म्हणजे नवसाला, म्हणजे आपण हे बोलू शकतो की ही पालखीची आहे ती नवसाला, जसं आपल्याला आता पुढे आपण बघूच नवसाला वगैरे पावते अशी मान्यता आहे. आणि ही पालखी शिर्डीला येते तेव्हा तिथे पण तिला मान दिला जातो. पहिली म्हणजे मुंबईतल्या काही खूप जुन्या आणि मानाच्या पालख्यांमधली ही पालखी आहे. बरोबर. तर आता इथे आपण बघतोय की भाविक एकदम अलोट गर्दी आहे भाविकांची आणि खूप गर्दी आहे पाया पडायला. आणि पालखी आता उठणार आहे. तिथे बँजो आहे, बाहेर परत ढोल ताशा पथक आहे. आपण सगळं बघू. चला तर मग आतमध्ये जाऊया. आता आपण इथून पुढे साईबाबांच्या पालखीच्या दर्शनाला जातोय. इथे खूप जास्त गर्दी आहे. सगळे भाविक मुंबईतून इकडे येतात. ही जसं आपण बोललो मगाशी, ही मुंबईतली सगळ्यात जुनी म्हणजे 38 वर्ष जुनी मुंबईतली मानाची पालखी आहे. आता पालखी इथून जाण्याच्या आधी भाविक जे इकडे जाऊ शकत नाही पालखीला किंवा पालखीवर जाणारे असे सगळे इथे दर्शनाला येतात. तर चला मग आपण पालखीचं दर्शन घेऊया. आणि इथे जे मानकरी लोक असतात त्यांचा सन्मान वगैरे केला जातो. तर पुढे स्टेज जे दिसत आहे तिथे आपल्याला खासदार, आमदार किंवा जे इकडचे सदस्य आहेत, जे मानकरी आहेत, त्यांचा सत्कार होताना दिसतोय. अजय दादा चौधरी यांनी आम्हाला दिलेलं आहे.
चौधरी साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आता आपण इथे जी बघतो ती साईबाबांची पालखी आहे, त्याच्या पाया पडायला इथे पूर्ण लाईन लागली. साईलीला मंडप. साईबाबांच्या पालखीचं दर्शन घेताना आपल्याला झाले तुझे दर्शन साई हे प्रसिद्ध गाणं ज्यांनी गायलं, जे गीतकार आहेत ते ओंकार महाडिक म्हणजे श्रावण बाळ हे भेटले. त्यांनी आपल्याला या पालखीबद्दल काही खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, त्या आपण यापुढे बघू. आपण पालखीचा शूट घ्यायला साईलीला मंडळाचा तेजुकामध्ये आलो, तर आपल्याला त्याचे अध्यक्ष जे आहे श्रावण बाळ ते भेटलेत. तर तुम्ही काय सांगू शकता पालखीबद्दल, बाबांबद्दल काय सांगू शकता? ही नवसाची पालखी आहे. नवसाची पूर्तता होते या ठिकाणी आणि यंदाचं 38 वर्ष आहे. साई भक्तांचा एवढा अलोट गर्दी आहे की याची प्रचिती आहे की इथे रिझल्ट मिळतात म्हणून ही गर्दी आहे. तर बाबा नवसाला पावतात. आमची पालखी नवसाची पालखी. ज्यांना दर्शन घ्यायचं त्यांनी या पालखीला आलंच पाहिजे. धन्यवाद. ओम जय साईराम. तर आता आपण श्रावण बाळ जे आहे त्यांना भेटलो आणि आपण अलॉट गर्दी आहे लोकांची. लोक पाया पडायला आलेली आहे. आता आपण तेजुका मेन्शनची जी मानाची पालखी आहे तिच्या पाया पडून आलो आहे. खूप लोक येत आहेत, म्हणजे जवळपास मला वाटतं मुंबईतून सगळीकडनंच लोक पाया पडायला येतात. त्यामुळे खूप गर्दी आहे आणि पालखी निघायला कदाचित 4-5 वाजतील असं वाटतं आहे. सो आम्ही निघालो ऑलरेडी. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल साईलीला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू. बाय बाय.